चॅनलच्या माध्यमातून आपले खरे अभिनंदन करतो की आपण कमीत कमी विचारायला आलात। बाकी मी सर्व प्रेसला बातम्या दिल्या होत्या, परंतु अजून एकही बातमी छापून नाही आली, त्याची बी खंत आहे। आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील मी निवडून आल्यानंतर यांच्या गटामध्ये जनतेच्या समस्येसाठी गटामध्ये सामील झालो। आत्तापर्यंत मी जेवढे कामं नगरपंचायतच्या मार्फत नगरपंचायतमध्ये मीटिंगमध्ये देऊन मंजूर करून घेतले, त्या सर्व कामं मंजूर करून त्यांचे टेंडर होऊन त्यांची कामं आज पूर्ण झाले आहे। उदाहरणार्थ पानमाळा असेल, प्रसादनगर असेल, दत्तकिरण कॉलनी असेल, गणेशवाडीतील अंतर्गत गल्ल्या असतील, सर्व कामे पूर्ण झाले। 1.5 वर्ष झाले मी या गणेशवाडीचा जो मेन रोड आहे, ज्या रोडवर 13 गल्ल्या आहेत, तो रस्ता अतिशय खराब झालेला आहे। निवडून आल्या आल्या जानेवारी महिन्यात या रोडचं डांबरीकरण झालं होतं। ते डांबरीकरण झालं होतं 10 फुटाचं, परंतु त्या रोडवर एवढी मोठी वर्दळ असल्यामुळं मी पालिकेकडनं या रोडचं काम 18 फूट व्हावं यासाठी प्रयत्न केले आणि ते मंजूर झालं। आणि त्याच्यासाठी 41 लाख रुपयाचा निधी शिर्डी नगरपंचायत शिर्डीने नगरोत्थानमधून 30 लाख रुपये व शिर्डी नफा फंडामधून इतर रक्कम असं ह्या रोडसाठी निधी उपलब्ध करून या रोडचं टेंडर झालं। दिनांक 31/3/2021 या रोजी या रोडचं टेंडर झालं। डायमंड कन्स्ट्रक्शन शब्बीरभाई पठाण लोणी यांनी या रोडचं टेंडर भरलं होतं, यांना या रोडचं टेंडर मिळालं आणि यांना दिनांक 11/6/2021 सहाव्या महिन्यामध्ये यांना वर्क ऑर्डर दिली। जेव्हा वर्क ऑर्डर दिले जाती त्याचवेळी या रोडचं काम सुरू व्हायला पाहिजे होतं, परंतु ठेकेदाराने जो विलंब केला त्यामुळे या रोडला भर पावसाळ्यात लोकांना या खड्ड्यांमधून जाण्याची वेळ आली। खरी परिस्थिती अशी आहे की राजकारण ज्याला काय कोणाचं उभं राहायचं असेल, ज्याला उभं राहायचं आहे त्यांनी करावं, पण जनतेचे कामं करून करावे। जनतेला विटीस धरून काम नसतं, मतदान मिळत नसतं। जनता ठरवणार आहे कोणाला मतदान करायचं, कोणाला नाही करायचं, पुढचं कोणी काय पाहिलं, कोण नगरसेवक होईल कोण नाही होईल। पण आज रोजी जे आपण या माझ्या मायमाऊलींच्या मतसाठी जे रोडचं काम मंजूर करून घेतलं आहे, ते काम खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळं दिनांक 1 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता सुरू झालं होतं। परंतु विकासाच्या आड येणारी एक व्यक्ती आहे, याच्यामध्ये अनेक व्यक्ती नसून एकच व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने ठेकेदाराला मुख्याधिकारी साहेबांकडे 2 तास येऊन बसला। मुख्याधिकारी साहेबांना पण त्यानंतर ती व्यक्ती त्या ठेकेदाराला शब्बीरभाई पठाण यांना अतिशय घाण बोलून तुझे साधनं फोडू वगैरे असं करून त्या व्यक्तीने दुपारी 2 वाजेपासून त्या ठेकेदाराला खूप त्रास दिल्यामुळे ठेकेदाराने अखेर ते काम बंद केलं। तर माझी त्या समोरचे जेवढे कोणाला निवडणुका लढवायचे आहे माझ्या विरोधात, त्यांना सर्वांना विनंती, तुम्ही बिंदास लढा, तुमचं काय जनतेप्रती काय प्रेम आहे ते दाखवा, जनतेचे कामं करा। तुम्ही निवडून आले तर मी पहिला सत्कार करायला तुम्हाला येईल। मी निवडून आलो तर तुम्ही पण माझ्या सत्काराला आले पाहिजे। परंतु माझ्या या नागरिकांना तुमच्या या राजकारणापैकी जो रोडचं काम थांबवलं गेलं ते काम सुरू करण्यासाठी तुम्ही समोर या, आपण सगळे मिळून पुढे जाऊ आणि सर्व नागरिकांना सांगू आम्ही तिघं मिळून काम करू राहिलो, दोघं तिघं काय असतील, चौघं पाच, कोणाला ज्यांना उमेदवार करायचं त्यांना, पण त्या रोडचं काम झालं पाहिजे, त्या नागरिकांचे हाल झाले नाही पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे। आणि रोडचे कामं मंजूर करून घेणं न घेणं किंवा आपण जनतेला त्रास देणं हा विषय माझ्या डोक्यात अजूकपर्यंत साहेबाबांनी कधी दिला नाही आणि घेणारही नाही। मी जनतेची प्रामाणिक 5 वर्षे सेवा केली आणि मला पुढेही प्रामाणिक सेवा करायची आहे की ज्यांनी कोणी हा रोड बंद केला त्यांनी 10 वर्षात कमीत कमी
किंवा एवढ्या 5 वर्षात तरी मी निवडून आल्यानंतर एक तरी कामाचं निवेदन तरी साधं शिवणला नगरपंचायतला दिलं असेल तर त्यांनी दाखवावं. आणि मग आहे ना, मग माझ्यावर काहीतरी चिखलफेक करावी. 100% होणार आहे. मुख्याधिकारी साहेब, आम्ही यावर सर्वजण बसलो. आता यानंतर जे काम चालू होणार आहे, मुख्याधिकारी पोलीस प्रशासन घेऊन पोलीस प्रोटेक्शन देऊन या रोडचं काम करणार आहेत. ठेकेदार त्याला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. काम जनतेचं आहे, सरकारी आहे. ना माझ्या नगरसेवकाच्या घरचं आहे, ना माझ्या विरोधकाच्या घरचं आहे. ते काम जनतेचं आहे. त्या भागामध्ये जर 300 कुटुंब राहत आहे, 300 घरं आहे आज, साधारणतः 1000 ते 1200 त्या ठिकाणी लोकांचा रहिवासी आणि 1-13 गल्ले आहे. मग ज्या लोकांनी ह्या जागा विकल्या आहे, तुम्ही माझा चांगला विचार करा या गोष्टीवर. मी जे बोलतो आहे, ज्या आमच्याच भाऊबंधांनी असतील, कुणी ज्यांनी कुणी जागा विकल्या, तर ह्यो रोड त्यांना लिहूनच द्यावा लागेल असं ना. बिगर रोड लिहून दिल्याचं लोक कोण जागा घेतं का? मग हा रस्त्याचं काम आत्तापर्यंत नगरपंचायतीने 4 वेळेस केलं आहे, मग आत्ताच का थांबलं? चालू झालेलं काम कुणी थांबवलं हा प्रश्नचिन्ह सगळ्या जनतेसमोर आहे. आणि माझ्या मते जेवढी गणेशवाडीत भागात जनता राहिला आहे, त्या प्रत्येक मतमावलीला माहीत आहे. कारण मी 30 तारखेला सर्व नागरिकांना भेटून या रोडच्या कामासाठी उपोषणाला बसणार होतो इथे. 1 ऑक्टोबरला त्या सर्व नागरिकांच्या सह्या त्यांनी स्वतः मोबाईल नंबर टाकून त्या महिलांनी सह्या करून दिलेल्या आहेत. आणि ते निवेदन मी सन्माननीय नगराध्यक्ष मुख्याधिकारी यांना दिलेलं आहे. परंतु ज्या दिवशी उपोषणाला बसणार होतो त्याच दिवशी सकाळी 10 वाजता या रोडचं काम सुरू झालं. पण दुपारी काय कुणाला दुर्बुद्धी सुचली आणि काय हे रोडचं काम बंद झालं यावर खूप मोठं चिंतन करण्याचा विषय आहे. नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, जनता ज्याला निवडून द्यायचं त्याला देणार आहे, परंतु विकास कामात अडथळा आणणं. आणि मी तुम्हाला आजच सांगतो, ह्या रोडचं काम तर होणारच. मी माझं काही बी किती काय ताकद लावायची पणाला ती लावणार आणि ह्या रोडचं काम करून देणार का? त्या भागात राहणाऱ्या नागरिकांचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यांना जाण्यायेण्यासाठी आज काय परिस्थिती, शाळा सुरू झाल्या, मुलं तिथून कशी येणार जाणार, गुडघे एवढले खड्डे पडलेले. कमीत कमी राजकारण करताना एवढं तरी विचार करा का ह्या नागरिकांना त्रास होऊ राहिला म्हणून. आपण कुणाचं 1 इंचही जागा न घेता जो जसा रोड आहे आत्ता तो का होईना, पण एकदम सुरळीत करून देण्यासाठी आज आम्ही ते काम चालू केलं होतं. तर माझी विनंती आपणाला, आपल्या माध्यमातून मी सांगतो विरोधकांना, की तुम्ही विकास कामात अडथळे आणू नका. नगरपंचायतीची निवडणूक आपण जंगी करू, सगळ्या पद्धतीने करू. एवढीच मी हात जोडून विनंती करतो. आणि माझ्या गणेशवाडी भागातील सर्व जनतेला त्रास देऊ नका, हीच माझी कळकळीची विनंती.